सर्वांना नमस्ते. आता कुठे आला दोघं जण आता तुम्ही? आम्ही आता इथे एका कार्यक्रमामध्ये आलेलो आहे. रत्नागिरीमध्ये आपण आहे जिथे स्टॉल लागले सर्वांचे, खाण्याचे, कपड्यांचे आणि इतर व्यवसाय सर्वांचं बिझनेस जे व्यक्ती करतात ना ते इथे ठेवलेले आहेत. हां, ते आम्ही बघायला पण आलो आहे आणि तुम्हाला दाखवायला पण, आणि जर आवडत असेल तर आम्ही खायला सुद्धा आलो आहे. तर पहिले स्टॉल आम्ही इथे बघितलं तर आमच्याकडे दाबेलीचा इकडे स्टॉल दिसला. मॅडम तुमचं नाव सांगा मला. नमस्कार, माझं नाव समृद्धी अनिल सुर्वे. आम्ही रत्नागिरी ग्राहक पेठ प्रदर्शन यामध्ये मी दाबेलीचा वडापाव आणि माझी वडापिठं वगैरे आहेत याचा पूर्ण स्टॉल लावलेला आहे. हा एक असा एक स्टॉल आहे. असे सर्व वेगवेगळे स्टॉल्स आहेत ना? हां, तर दाबेली ऐकतात. आम्ही 3 दाबेलीची ऑर्डर दिली पहिलीच. घ्या, खावा तुम्ही दाबेली. बघा मी दाबेली खातो आणि तुम्ही माझ्या पाठी बघा भरपूर स्टॉल्स आहेत आणि या स्टॉलमध्ये 4 आपले सबस्क्रायबर्स पण आहेत. चला सुरुवात खाऊन करूया आपण. आणि तुम्हाला एक स्टोरी सांगायची, इथे मी सुद्धा स्टॉल टाकणार होतो पण होमस्टेमध्ये बिझी असल्यामुळे आपण टाकलेलं नाही आहे. बरोबर. आता स्टॉलची आपण खाण्यापासून सुरुवात केली. पहिले आपल्याला तिकडे दाबेलीचा स्टॉल मिळाला. आता तुम्ही चला एक एक स्टॉल बघा पुढे काय काय ते. मला जे लांबून दिसतंय ते पहिले इकडे इंडोर प्लांट्सचं दिसतंय, मला असं वाटतंय ते. हां, नाही सर्व प्लांट्स आहेत त्यांच्याकडे. तुमच्या त्या मॅडम कुठे गेलात? पहिला स्टॉल आपल्याला एकदम हिरवगार स्टॉल दिसला आपल्याला. तर हे एकदम नवीन प्लांट आहे. आता घरात आपल्या समजा रूममध्ये लावायचे असतील तर कुठे आहेत ते प्लांट्स? हे सर्व हे सगळे इंडोर प्लांट्स आहेत. हे वरती आहेत सर्व. हां, हे सगळे इंडोर प्लांट्स आहेत. हे आपण घरात लावू शकतो, घरात ठेवू शकतो. थोडासा सनलाईट काही झाडांना लागतो, काही झाडांना नाही लागत. पाणी कसं द्यायचं त्यांना? पाणी 4 दिवसाने थोडंसं पाणी घालायचं. प्रत्येक ह्याच्यावर कुंडी असते, त्याच्यावर प्रमाणात पाणी घालायचं. अगदी ओलावा राहील एवढं पाणी घालायचं असतं तर ते व्यवस्थित राहतात. थोडासा आपलं उजेड असतोच घरात सगळा, त्यामुळे त्याच्यामध्ये राहते. काही झाडांना आता हे आहेत फुलं आहेत थोडीशी, हे इंडोर प्लांट्स आहेत पण त्यांना सनलाईट लागतो थोडासा. ते कसं आपल्या खिडकीच्या वगैरे येतो ना, ते पण इंडोर प्लांट्स आहेत का? हे पण त्याचं नाव काय? कॅलेंचू आहे त्याचं नाव. हे ऑक्सिजन देणारे प्लांट जास्त, ह्याच्या सर्वात जास्त कोण ऑक्सिजन देणारे प्लांट्स आहेत. ते झामिया म्हणून आहे तिकडे. कोणतं वाला झामिया? हा झामिया मधीवाला आहे तो. कसं एक झाड पडतो आपल्याला? ते 200 रुपये एक पॉट आहे तो 200. आणि तो किती वाढतो किंवा काय असं असतं त्याचं? उंचीला नाही वाढत. जसं तुम्ही पॉट घ्याल ना तसं जेवढा मोठा पॉट लावला तेवढा मोठा होणार. एवढा हातभर तरी लागतो, तेवढा होतो. आणि तुम्ही आमचे चॅनल बघता की नाही? हो म्हणून तर नमस्कार केला ना काकीना. काय आवडतं चॅनलमध्ये आमच्या? छान, सगळं तुमचं बोलणं छान आवडतं. तुम्ही आता रत्नागिरीत सगळं स्थायिक झाला ते पण माहिती आम्हाला. चला आपल्याला जे वेगवेगळे स्टॉल दिसतात ते आपण बघूया. इकडे आपण प्लांटचे बघितले ना. आता जरा पुढे जाऊन आता वेगवेगळे जे स्टॉल्स आहे ना ते आपण सर्व बघूया. इकडे कपड्यांचे आहेत, गाऊन दिसतात आहे, साड्या दिसतात आहेत. आता हे तुमचं कसलं स्टॉल आहे हो? हे आहे हँडक्राफ्ट आहे सगळं. हे वुडन मटेरियल आहे आणि ह्या ओरिजिनल हे सर्व तुम्ही बनवलं स्वतः? हे स्वतः. आता हे बघ, हे त्यांनी सांगितलं की हे आपण रांगोळी, आता समजा हे आपलं फ्लोर आहे असं ठेवू शकतो आपण, बरोबर? हां, ते असं वाटते काढलेली बघ, कारण ते प्लास्टिक पार्टचं ते कसं ट्रान्सपरंट असल्यामुळे ते लपलं गेलं ना. हां, ताटाभोवतीचे आहे. आपण रियूज करू शकतो म्हणजे. हो, रियूज करू शकतो, घरामध्ये कचरा येणार नाही. हा पीस कसा? हा पीस आहे 80 रुपीज, सिंगल पीस. 80 रुपीज. हो, याचा पूर्ण सेट असतो. पूर्ण सेट कुठे आहे का? पूर्ण सेट मी खाली ठेवला. असे वेगवेगळे डिस्प्ले ठेवलेत ना तुम्ही? बस हा एक ठेवला आहे. इथे पण आहे. आता हा समजा ओम काढायचं म्हणजे असं समजा याच्यावर ठेवला ती झाली रांगोळी ही अशी. झाली. हा, लांबून असं वाटते रांगोळीच काढली आहे ती बघ. हे गणपती स्पेशलसाठी जास्वंद. आणि हा पीस कसा? 150 रुपीज. ह्याच्यावर लगेच समजतं बघ. एक तर तुम्ही इथे निरंजन वगैरे ठेवून त्याचा उपयोग करू शकता. आणि हे वुडन. हां, वुडन. हा पीस कसा? 500 2 पीस जोडी. आणि ह्याच्यामध्ये पण रांगोळ्या आहेत. हा एक सेट आहे काय? पुरा सेट आहे. ह्याच्यासोबत हे कमळ पण आहे. हा सेट कसा पूर्ण? 500. 3 वस्तू आहे त्याच्यात. हो, 3 वस्तू. इथे आपले हे साडी पण आहे, साड्यांचे स्टॉल आहे तिकडे. मॅडम हे कसल्या साड्या आहेत तुमच्या या? माझ्याकडे जास्त करून कॉटनचे असतात. लिनन, कॉटन आणि खादी. हे तुमचं शॉप आहे का रत्नागिरीला? शॉप नाही, घरूनच विकता तुम्ही? म्हणजे महिला जे बिझनेस करतात त्यांना इथे प्रमोट केलं गेलं मला वाटतं, बरोबर ना? इथे हे अगरबत्ती आहेत बघा. आणि आपले सबस्क्रायबर आहे मला असं वाटतंय.
कारण आल्यापासून हे स्माईल करतात आहे. लगेच ओळखता मी सबस्क्राईब. बघता तुम्ही चॅनल? काय नाव आहे तुमचं? आणि हे तुम्ही शॉप आहे का असं तुम्ही स्वतः मागवता आणि सेल करता? ते एकदम अट्रॅक्टिव्ह ठेवलं सर्व गोष्टी. आता मी जनरली एक दोनाचे प्राईस विचारतो फक्त. ह्याची प्राईस सांगा मला. 300 पासून 550 एवढेच. 300 पासून 550 म्हणजे कोणतंही? 200ला कुर्ती आहे. 200ला कुर्ती. काजल, हा मुगाचा लाडू एक 15ला आणि हे एक कितीला? ते पण 15 रुपये एक. मेथीचे हे मग हे कसले? डिंकाचे लाडू हे कितीला? 15 रुपये. हे कसले? 15 रुपये. 5 रुपये शेंगदाणे. बघ स्टॉल्स आपण बघतो ना वेगवेगळे. तर इकडे आपलं हे आर्टिफिशियल जे हार वाटत नाही एकदम रिअल, बरोबर? तर इकडे एकदम वेगवेगळे हार आहेत सर्व. हे कसे? हे 380. 300 जोडी का सिंगल? एक सिंगल 380ला. हे हार आहेत त्यामुळे सिंगलला. आणि बाकी हे जे वेगवेगळे सर आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला जोडी सिंगल कसंही मिळू शकतात. हा आहे 350ला सिंगल पीस ना तो? हां, मला जरा त्याची माहिती द्या. ते जे पडदा आहे ना हा तो किती बाय किती आहे? 5 बाय 8चा पडदा आहे आणि कापडी आहे. तो घेता येतो व्यवस्थित. आणि ते कितीला पडतो आपल्याला तो 5 बाय 8चा? 500 रुपयाला. ते कशा बॅकग्राऊंडसाठी आपण वापरू शकतो का? हो हो. तुम्ही पूजा असेल, गणपती आहे, मंगळागौर आहे, आपण समजा सत्यनारायणची पूजा पण करतो, आपण पाठी घालू शकतो तो. जरा ते 8 दिवस असेल तरी छान वाटेल ते. वेगवेगळे. आणि आम्ही कुठे आलो आहे बघा. हे बालाजी मंगल कार्यालय आहे आणि रत्नागिरी ग्राहक पेठ यांनी ऑर्गनाईज केलं आहे. तर आपण जसं तिथे कवर केलं ना तसंच हे सर्व स्टॉल्स आहेत एक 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 करून. लहान मुलांचे कपडे पण आहेत, बुटं आहेत. लहान मुलांना काय घ्यायचं आहे का? बाबूला बुटं घ्यायची होती ना. कुठं घ्यायचे आहेत? मग चल एक एक बघूया. चल तिकडे आता काय काय आहे. हे बघा, हे आम्ही बाबूसाठी घेतले. हां, काहीतरी आठवण, कारण बाकी कोण आठवण नाही पण बाबू विचारणार ना काय आणलं काय आणलं. बाबू खुश होईल तेवढी. हां चालेल. फूड स्टॉल इकडे बघा. हे एक द्या आम्हाला. हे कितीला हो? हे एक द्या आम्हाला. हे एक द्या. ट्रायलसाठी आम्ही घेतो. तुमचा हा एक बॉक्स द्या आम्हाला. ओके, हे 3 वस्तू आम्ही घेतो तुमच्याकडे. हे कितीला पडतं आम्हाला? हे काय आहे? मेथीचे लाडू. मेथीचे लाडू. गुळ आणि तूप वापरले. दुसरे असे साखरेमध्ये बनवलेले नाही आहे. साखरेमध्ये हेच आहे, एक- मूग आणि बेसन. मुगाचे लाडू द्या. मुगाचे लाडू. मेथी नको? मेथीचे घे, काजल खाते ना. हां, मग तुला मुगाचे हवे? हां, ताईला. हां, हा एक बॉक्स पण द्या आम्हाला. चला, 2 फूड स्टॉलमध्ये एक फूड स्टॉलवाले ओळखतात आपल्याला. उलटा वडापाव बनवत आहे. एक काम करा, तू खाणार आहेस? हां, 2 उलटा वडापाव बनवायला घ्या. आम्ही येतो तुमच्याकडे खायला. ओके. आणि काय घेता तुम्ही इकडे? बघत होतो, क्लिप बघत होतो. हे छान आहे. हे कसे? मॅडम लाजतात आहे जरा. 2 शेंड्या बांधले तर दुसरीकडे. पप्पू, छोटी बाबू आता ते 2 शेंड्या बांधत असती ना हां तर तिला दुसरीकडे लावायला अशी. हां, घ्या तुम्हाला जे पाहिजे ते घ्या. आता हे काय ते वरच जरा हो ते लाईट पेटवून दाखव. थांब, कलर काजल बघू दे. बघा इकडे. आता ग्राहक पेठ सेम आहे. काय? सगळे सेम आहे सगळं. ते काय? मग एक द्या. आता ही ह्या वर्षी पेटते ना, त्या पुढच्या वर्षीपर्यंत पेटत राहणार आहे, बरोबर ना? अहो, हा घे. एक द्या 50 रुपीजला आहे ना? ही माळ घेतली बाबूसाठी. लाईटीवर पेटते. कुठे लाय? ते टॅप करायचं किटन आहे किटन. म्हणजे जी पडली ना की ते पेटणार असं. पेटणार, हां. हां, हे बघ इथे सर्व असे स्टॉल्स लागलेले आहेत. म्हणजे प्रोत्साहन देणं, मोटिवेट करणं. घरगुती व्यवसाय सुरू करतात ना तिथे असं म्हणजे स्टॉल्स बनवणं. ह्यांचं काय भलतंच चालू आहे. चला वडापाव खायला चला. पिशवीत ठेवूया आपण. मम्मी बोलते कोणत्यासारखी वाटेल नको. आम्हाला हे छान वाटलं की चला कोणते सबस्क्रायबर भेटले आम्हाला. आता तुम्ही 4थ्या स्टॉलवाले जे सबस्क्रायबर आहे तिथे. म्हणजे आम्ही माझ्या बहिणी पण हिने पण केले, मी पण. आणि दुसरी एक केला? आहे. हो. वा वा वा. आता हा उलटा वडापाव कितीला आपल्याकडे? आता 25. एक 25ला आहे ना? बनवा. झाला उलटा तिकडे?
हां, आपण वडापाव मग त्याला तुम्ही कोट करणार आणि टाकणार, बरोबर ना? हे तुम्ही म्हणजे स्टॉल आहे कुठे रत्नागिरीला का असंच? आम्ही असं स्टॉल लावतो लावता म्हणजे आम्ही ते आता पहिल्यांदाच लावलाय. रेडी झालं? वा छान. चला या. तिथे येऊ तिथे तिथे आता ह्यांचं किती मोठं ठेवलं आहे बघा बसायला. 500 माणसं बसतील एवढं आहे. चला काजल. अच्छा तुम्ही कस्टमर आहे म्हणजे असे स्टॉल नाही आहे ना? खावा खावा, आम्ही पण खायलाच बसलो बघा तिकडे. आम्ही बघतो तुमचे व्हिडिओ. काय आवडतं व्हिडिओमध्ये? व्हिडिओमध्ये पदार्थ सांगतात ते छान मी बघायची पहिले खूप, आता मला ते होत नाही. तुम्ही रत्नागिरीचे आहेत? बाबा छान वाटलं. स्टॉलची सुरुवात पण खाण्यापासून केली आणि सर्व स्टॉल बघण्याची एंड पण आम्ही खाण्यापासून केली आणि उलटा वडापाव एकदम सुंदर, एकदम छान. आला येस. तुम्ही तर उलटा वडापाव घ्या. हां, आणि अजून 2 दिवस आहे. कधी आहे? शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार. हां आज आपण आलो आहे, रविवारी आलो आहे, तर उद्याच्या सोमवार आणि मंगळवारीपर्यंत इथे आहे. बालाजी मंगल कार्यालय, नाचणे रोडला, बरोबर? या काजल, तू आपल्याला किती सबस्क्रायबर भेटले काउंट केलेस? आतापर्यंत 16 झाले. या मॅडमनी सबस्क्राईब केलं की नाही? केलं तुम्ही सबस्क्राईब? बघा गाऊन पण इकडे मिळतात आहेत, तर या सर्व लेडीजने गाऊन घ्यायला इकडे. स्टार्टिंग फ्रॉम 150 ते 310 पर्यंत, बरोबर ना? लास्टवाला सर्वात महागवाला घ्या यांच्याकडनं, घ्या 310वाला. आणि हे सर्व कलेक्शन्स पण आहेत. भरपूर व्हरायटीज आहेत आपल्याकडे. एकदम छान आहे ते. भरपूर वा हे सुंदर आहे हा वाला. मस्त आहे. हे किती वाले? हे 310 310 रुपये. आणि हे कितीवाले? हे 270 लिहिले इकडे प्राईस सर्व आहे ना. चला इथे बघा ज्वेलरीज पण आहेत भरपूर. हो, नवीन नवीन पण आहे बघ. नथ हा हे जरा अशी लावून दाखव काजल. ही नथ आम्ही जी सिलेक्ट केली कितीला हो? ही दाबाची आहे. दाबायची नको मला. 99 म्हणजे 100. प्रेसिंगवाली नको. हां दांड्यावाली. ते प्रेसिंग पडणार. हां हा कितीला आहे? हे 1200 वाले. हे बघा हा पण आमच्या एका रत्नागिरीचा हॉल आहे. आणि हे बघा या तुम्ही या. हे ओनर आहेत या हॉलचे. नाव सांगा हो तुमचं? रत्नाकर नाचणकर. रत्नाकर नाचणकर. हॉलचं नाव सांगा. बालाजी मंगल कार्यालय. हां, इथे भरपूर कार्य होतात आणि एकदम मोठा हॉल आहे आणि अफोर्डेबल हॉल आहे. कधी रत्नागिरीमध्ये हॉल घ्यायचा असेल तर ह्यांचा हॉल घ्या. एकदम बालाजी हॉल ना? हां, बालाजी मंगल कार्यालय. चला असं आपण थोडंफार रत्नागिरीमध्ये पण आपल्याला आयडिया येते काय येतं, कोण कसं. आता इथे मोदक बनवणारे छान होते, पुरणपोळी बनवणारे होते, ते उलटा वडापाव पण सुंदर होता त्यांचा. आणि हे सर्व कसे आपल्या बोलतात ना स्मॉल स्केल बिझनेसेस आहेत ह्या, ते त्यांना ते प्रमोट करण्यासाठी हे एका प्लेसमध्ये त्यांनी सर्वांना बोलवलं. तर हे छान वाटलं आम्हाला. आणि काहीतरी नवीन एक्सप्लोर. आपण मुंबई एक्सप्लोर करतो तर रत्नागिरीचं का नाही एक्सप्लोर करावं आपण वेगवेगळं? बरोबर आहे. जाऊयात आपण घरी. आणि तुम्ही मध्ये मध्ये व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओला शेअर करत जा. चल.